Good morning student. In last lecture we studied about the kingdom Plantae. Kingdom Plantae is the major group of the five kingdom system. Now that kingdom Plantae is divided into two main groups, two main subgroups, cryptogams and phanerogams. Cryptogams are non-flowering plants which does not have seeds. Phanerogams, phanero for flowers. Phanerogams are flowering plants and seeded plants. That cryptogams which are non-flowering plants, which are non-seeded plants, these phanerogams are again classified into two groups, non-vascular and vascular plants. Now non-vascular plants means which does not have vascular tissues. Vascular plants means which contain the vascular tissues. Again that non-vascular plants are divided into thallophytes and bryophytes. Now in last lecture we studied about some characters of the thallophytes. Now the example of that thallophyte we studied in the last lecture is that one is the alga. Now we see about the details of the algae. Now algae are classified into different types on the basis of its color photosynthetic pigment. कोणत्या टाईपचा कलर्ड फोटोसिंथेटिक पिगमेंट त्याच्यामध्ये प्रेझेंट आहे याच्यावरनं त्या अल्गीचे वेगवेगळे टाईप्स पडलेले आहे. कोणकोणते कलर पिगमेंट्स असतात त्याच्यामध्ये मग पिगमेंट्स लाईक क्लोरोफिल, झॅन्थोफिल, फायकोबिलेन्स यापैकी कोणता कलर पिगमेंट प्रेझेंट आहे याच्यावरनं त्या अल्गीचे वेगवेगळे टाईप्स पडलेले आहेत. पहिला आहे क्लोरोफायसी which is commonly called as the green algae, which looks like green in color. That's why it is called as green algae and the name given is Rhodophyaceae. Now these are mostly fresh water, few found in brackish water and marine water. बघा हे जर मेजरली बघितले तर 90% हे क्लोरोफायसी अल्गी जे आहेत ते कुठल्या पाण्यामध्ये सापडतात? फ्रेश वॉटरमध्ये. फ्रेश वॉटर म्हणजे काय? गोडं पाणी. आणि काही फ्यू ऑप्शनल केसेस आहेत, एक्सेप्शनल केसेस आहेत. फ्यू आर फाउंड इन द मराईन वॉटर म्हणजे खाऱ्या पाण्यात सापडतात. आता आपण प्लांट बॉडी बघू. द प्लांट बॉडी इज युनिसेल्युलार. बघा प्लांट बॉडी इज युनिसेल्युलार मीन्स हॅविंग ओनली सिंगल सेल. कोलोनियल म्हणजे ग्रुपनी राहणारे, फॉर्म्स कॉलनी. फिलामेंटस मीन्स थ्रेड लाईक फिलामेंटस. अँड सेल वॉल कंटेन्स व्हॉट? सेल्युलोज. काय असतं त्याच्यामध्ये? सेलमध्ये सेल्युलोज. सो द प्लांट बॉडी इज युनिसेल्युलार मेड बाय अ सिंगल सेल. इट इज फाउंड इन द कोलोनियल फॉर्म्स. द बॉडी इज फिलामेंटस फॉर्म अँड सेल वॉल कंटेन्स द मोस्ट इम्पॉर्टंट पिगमेंट सेल्युलोज. Okay, now next characteristic. Now the chloroplast are of various shapes like या अल्गीमध्ये जो क्लोरोप्लास्ट आहे हा क्लोरोप्लास्ट हॅव द व्हेरियस शेप्स लाईक डिस्क लाईक शेप. डिस्कॉइड म्हणजे डिस्क शेपचा. त्याचबरोबर प्लेट लाईक अ प्लेट. रेटिक्युलेट म्हणजे असं रेटिक्युलेट. कप शेप लाईक दिस कप शेप. ribbon shape like this ribbon shape or spiral shape with chlorophyll A and B. बघा याच्यामध्ये या सेलमध्ये जो क्लोरोप्लास्ट सापडतो हा क्लोरोप्लास्ट या वेगवेगळ्या शेपचा असतो. आणि या क्लोरोप्लास्टमध्ये कोणतं क्लोरोफिल असतं तर क्लोरोफिल A and B. कोणतं क्लोरोफिल पिगमेंट आहे? Chlorophyll A and B. The stored food is in the form of starch. थर्ड पॉईंट आहे त्याचा. जे स्टोर्ड फूड आहे ते कशाच्या फॉर्ममध्ये आहे? स्टार्चच्या. हे असं स्टोअर फूड जे असतं ते कशाच्या फॉर्ममध्ये असतं तर स्टार्चच्या फॉर्ममध्ये आहे. ठीक आहे. ओके. नाव नेक्स्ट कॅरेक्टर. नेक्स्ट मीन्स फोर्थ वन बघा. फोर्थ वन कॅरेक्टर बघू आपण. पायरेनॉइड्स आर लोकेटेड ऑन क्लोरोप्लास्ट. पायरेनॉइड्स जे आहेत हे कशावरती प्रेझेंट आहेत? या क्लोरोप्लास्टवरती प्रेझेंट आहेत.
The members are rich in protein so as used as a food. हे जे अल्गल मेंबर्स आहेत, ह्या ज्या अल्गी आहेत, हे कशाने रिच आहेत? प्रोटीन, म्हणजे ह्याच्यात जास्तीत जास्त काय आहेत? प्रोटीन आहेत. सो इट यूज्ड ॲज अ फूड, यूज्ड इवन बाय द स्पेस ट्रॅव्हलर्स. बघा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. हे ज्या अल्गी आहेत ना, हे स्पेस ट्रॅव्हलर्स म्हणजे मधून यानामधून प्रवास करणारे स्पेस ट्रॅव्हलर्स आहेत, त्यांच्याकडनं हे फूड म्हणून यूज केलं जातं. एक्झाम्पल दिलेलं आहे त्याचं, क्लोरेला, क्लॅमॅडोमोनास, स्पायरोगायरा, कारा, वॉल्वॅक्स अँड युरोथ्राइक्स. दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ दिस क्लोरोफायसी. क्लोरोफायसी विच इज ग्रीन इन कलर, हॅविंग द क्लोरोफिल ए अँड बी. हे महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्या सगळ्या फिगर, ह्या एक्झाम्पलच्या फिगर दिलेल्या आहे बुकमध्ये, त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या. नाव नेक्स्ट ग्रुप ऑफ द अल्गी इज व्हॉट इज रोडोफायसी. आता रोडोफायसी विच इज कॉमनली कॉल्ड ॲज ब्राऊन अल्गी. याला काय म्हणायचं आहे? ब्राऊन अल्गी म्हणायचं आहे. वाय? बिकॉज इट लुक्स लाईक ब्राऊन इन कलर, दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲज द ब्राऊन अल्गी. नाव we see about the plant body. या plant body, याचं plant body बद्दल आपण बोलू. Mostly the plants, these algae are mostly marine. Marine means found in sea water, खाऱ्या पाण्यात सापडणारे. रेअरली फाउंड इन द फ्रेश वॉटर, खूप कमी गोड्या पाण्यात सापडतात. सिम्पल, ब्रँच, फिलामेंटस, प्रोफ्युजली ब्रँच. बघा हे सिम्पल आहेत, ब्रँच्ड आहेत. खाली तुम्हाला जर फिगर बघितलेली आहे, लॅमनेरिया, सार्गॅसम, फिओफायसी, हे सगळे एक्झाम्पल्स कशाचे आहेत? तर या रोडोफायसीचे. त्याच्यामध्ये सिम्पल दिसतात, ब्रांच दिसतात, काही प्रोफ्युजली ब्रँच आहेत, खूप सारे त्याला ब्रँचिंग आहे. नाव अबाउट द सेल वॉल. आपण बघू आता सेल वॉल. द सेल वॉल हॅज सेल्युलोज. त्याची ज्या सेल वॉलमध्ये आहे, सेल वॉलमध्ये काय असतं? सेल्युलोज असतो. सेल्युलोज अँड फ्युकन्स अँड अल्जिन. त्याच्यामध्ये ॲडिशनल कोणते आणखीन घटक आहेत? फ्युकन्स अँड अल्जिन. फोटोसिंथेटिक पिगमेंट्स, नेक्स्ट कॅरेक्टर आहे थर्ड वन. फोटोसिंथेटिक पिगमेंट्स लाईक क्लोरोफिल ए अँड सी अँड फ्युकोझांथिन आर प्रेझेंट. याच्यामध्ये कोणते फोटोसिंथेटिक पिगमेंट आहेत? क्लोरोफिल ए, क्लोरोफिल सी, फ्युकोझांथिन आर प्रेझेंट. दीज आर द थ्री most important pigments, photosynthetic pigments which are found in the plant body of Rhodophyaceae. कोणकोणते? क्लोरोफिल ए, सी अँड फ्युकोझांथिन. नाव मॅनिटॉल, लॅमनेरिया अँड स्टार्च आर स्टोर्ड फूड मटेरियल. बघा याच्यामध्ये लॅमनेरिया आणि मॅनिटॉल आणि स्टार्च याच्या स्वरूपात हे आपलं फूड स्टोअर करून ठेवतात. ही जी सेल आहे, या सेलमध्ये या स्वरूपात फूड स्टोअर करून ठेवलं जातं. कोणत्या स्वरूपात? मॅनिटॉल, लॅमनेरिया अँड स्टार्च. ओके. नाव नेक्स्ट फोर्थ वन, बॉडी. नेक्स्ट वन आहे, नेक्स्ट कॅरेक्टर बघा. बॉडी इज युजली डिफरन्शिएटेड इन टू होल्ड फास्ट स्टॉक कॉल्ड ॲज टाईप अँड लीफ लाईक फोटोसिंथेटिक ऑर्गन कॉल्ड फ्रॉन्ट. बघा बॉडी जर डिफरन्शिएट केली तर बॉडीचं डिफरन्शिएशन होतं. हे बघा, हे आहे स्टॉक लाईक अँड दॅट स्टॉक लाईक ऑर्गन इज कॉल्ड ॲज, याला काय म्हणलेलं आहे? होल्ड फास्ट. म्हणजे दिस इज द स्टॉक लाईक अँड ऑन दॅट स्टॉक लाईक ऑर्गन मेनी फोटोसिंथेटिक लीफ लाईक ऑर्गन्स कॉल्ड फ्रॉन्ट्स आर प्रेझेंट. बघा हे जे आहेत यांना काय म्हणलेलं आहे? फ्रॉन्ट्स म्हणलेलं आहे. एक स्टाईप लाईक एक स्टॉक असतो त्याला काय म्हणलेलं आहे? होल्ड फॉस्ट म्हणलेलं आहे. अँड लीफ लाईक फोटोसिंथेटिक ऑर्गन्स आहेत त्याला काय म्हणलेलं आहे? फ्रॉन्ट म्हणलेलं आहे. नेक्स्ट नाव फिफ्थ वन, मेनी स्पेसीज ऑफ मराईन अल्गी आर यूज्ड ॲज फूड. ज्या स्पेसीज अल्गीच्या मराईन वॉटरमध्ये सापडतात, मराईन वॉटरमध्ये म्हणजे खाऱ्या पाण्यात सापडतात, अशा बऱ्याच स्पेसीज डायरेक्टली अन्न म्हणून त्याचा उपयोग आपण करू शकतो किंवा केला जातो. फूड म्हणून, अन्न म्हणून उपयोग केला जातो. फॉर एक्झाम्पल आहे लॅमनेरिया, सार्गॅसम. लॅमनेरिया हा फूड म्हणून यूज केलं जातं, सार्गॅसम हे फूड म्हणून यूज केलं जातं. Some species are used for production of hydrocolloids. For example, ectocarpus, fucus, etc. आता हे यूजेस झाले. कशाचे यूजेस बघितलेले आपण? रोडोफायसीचे. काही फूड म्हणून डायरेक्टली यूज केले जातात, तर काही
हायड्रोकोलाइड्स प्रोड्यूस करण्यासाठी यूज केलं जातं. दिस इज अबाउट द प्लांट बॉडी ऑफ फिओफायसी. हे रोडोफायसीचे प्लांट बॉडीचं आपण डिटेल्स कॅरेक्टर्स बघितलेले आहेत. ह्याला कुठली अल्गी म्हणतात? ब्राऊन अल्गी म्हणतात. का? कारण याचा शेप कोणता आहे, कलर कोणता आहे? ब्राऊन. हा ब्राऊन कलर कुठला नेमका क्लोरोफिल पिगमेंट देतो? तर फ्युकोझांथिन हा जो आहे हा फ्युकोझांथिन कलर्ड पिगमेंट हा ब्राऊन कलर देतो. त्याच्यामुळं ह्या अल्गीला काय म्हणलेलं आहे? फिओफायसी, ब्राऊन अल्गी. ब्राऊन अल्गी फिओफायसी हॅव्हिंग द क्लोरोफिल पिगमेंट्स क्लोरोफिल ए, सी अँड फ्युकोझांथिन. समजलंय? काही ठिकाणी माझ्याकडनं चुकून रोडोफायसी म्हणलेलं गेलेलं आहे, बट रोडोफायसी इज नॉट देअर. इट इज फिओफायसी विच इज कॉमनली कॉल्ड ॲज द ब्राऊन अल्गी. नाव नेक्स्ट अबाउट द थर्ड. आता आपण थर्ड ग्रुपबद्दल बघू. थर्ड ग्रुप जर बघितला तर द थर्ड ग्रुप ऑफ द अल्गी इज कॉल्ड ॲज द रोडोफायसी. याला काय म्हणलेलं आहे? रोडोफायसी विच इज कॉमनली कॉल्ड ॲज द रेड अल्गी. रेड अल्गी, इट लुक्स लाईक रेड इन कलर. नाव अबाउट द प्लांट बॉडी. फर्स्ट कॅरेक्टर प्लांट बॉडी बघू. Plant body are found in marine as well as fresh water on the surface, deep sea and brackish water. बघा, मराईन वॉटरमध्ये सापडतं, फ्रेश वॉटरमध्ये सापडतं, डीप सीमध्ये सापडतं, अप्पर सरफेस ऑफ द सीमध्ये. हे सगळीकडे सापडणारी जी अल्गी आहे त्याला रेड अल्गी म्हणलेली आहे. त्याचं नाव आहे रोडोफायसी. नाव सेकंड कॅरेक्टर. प्लांट बॉडी इज थॅलाइड लाईक. थॅलाइड लाईक मीन्स लाईक अ थॅलस, चपटी अशी प्लांट बॉडी आहे. So it is the plant body is thalloid. Cells contains chlorophyll A, D and phaeophyaceae. आता याच्यामध्ये कोणते क्लोरोफिल पिगमेंट आहे? क्लोरोफिल A, D आणि कोणता आहे? हा महत्त्वाचा कोणता? फायकोइरिथ्रिन. हा फायकोइरिथ्रिन ॲक्च्युली रेड कलरचा आहे. दॅट्स वाय दिस अल्गी लुक्स लाईक रेड इन कलर. नाव थर्ड कॅरेक्टर. सेकंड कॅरेक्टर बघितलं आपण. कोणते क्लोरोफिल पिगमेंट असतात? तर ए, डी आणि फायकोइरिथ्रिन. त्याच्यामुळं ही अल्गी कशी दिसलेली आहे? रेड कलरची दिसलेली आहे. नाव थर्ड पॉईंट. सेल वॉल इज मेड अप ऑफ सेल्युलोज, पॅक्टिन, ग्लुइड विथ अदर कार्बोहायड्रेट्स. याच्या सेल वॉलमध्ये ही जर सेल असेल तर ह्या सेल वॉलमध्ये काय आहे? सेल्युलोज आहे, पेक्टिन आहे, आणखीन काही कार्बोहायड्रेट्स आहेत. नाव नेक्स्ट फोर्थ वन. Commercially important agar-agar which is used as a solidifying agent in tissue culture medium is obtained from the red algae. बघा, जो सॉलिडिफाईंग एजंट आहे जो लॅबमध्ये वापरला जातो. आपण लॅबोरेटरीमध्ये काही ऑर्गॅनिझम्स ग्रो केले जातात आर्टिफिशियली. हे आर्टिफिशियली ऑर्गॅनिझम ग्रो करताना त्याला मीडियम वापरला जातो. काही लिक्विड मीडियम वापरला जातो आणि कधी कधी सॉलिड मीडियम वापरला जातो. तर हा सॉलिड मीडियम तयार करण्यासाठी अगार हा सॉलिडिफाईंग एजंट वापरला जातो. आणि हा सॉलिडिफाईंग एजंट कशापासून ऑब्टेन केला जातो? तर रेड अल्गी. समजले? फॉर एक्झाम्पल याचे एक्झाम्पल दिलेले आहेत. कॉन्ड्रस, बॅट्रॅकोस्पर्मम, Porphyria, Geldium, Gracilaria, Polysporia. These are the examples of the Rhodophyaceae. So today we see about the classification of the algae. Algaeचं आपण क्लासिफिकेशन बघितलेलं आहे. थोडक्यात पुन्हा सांगते बघा. तर algae are again classified into 3 groups on the basis of colored pigments, on the basis of photosynthetic pigments. First one chlorophyceae which is commonly called as the green algae, ज्याला आपण ग्रीन अल्गी म्हणलेला आहे. ग्रीन अल्गी having the chlorophyll pigments chlorophyll A and chlorophyll B which are green in color. That's why it looks like a green in color. Second group आहे Rhodophyaceae आहे. फिओफायसी आहे ब्राऊन अल्गी. ब्राऊन अल्गीमध्ये जर क्लोरोफिल पिगमेंट बघितले तर क्लोरोफिल पिगमेंट ए, सी अँड फ्युकोझांथिन हा क्लोरोफिल पिगमेंट आहे. ॲक्च्युली फ्युकोझांथिन हा ब्राऊन कलरचा आहे, त्याच्यामुळं त्याला फिओफायसी म्हणलेला आहे. नेक्स्ट जर थर्ड जर बघितला तर रोडोफायसीमध्ये रोडोफायसीला रेड अल्गी म्हणलं जातं. आणि या रेड अल्गीमध्ये कोणते फोटोसिंथेटिक पिगमेंट आहेत? ए, डी आणि फायकोइरिथ्रिन. ॲक्च्युली हा फायकोइरिथ्रिन जो आहे तो रेड कलरचा आहे. दॅट्स वाय दिस रोडोफायसी लुक्स लाईक रेड इन कलर. होप सो यू अंडरस्टँड. काही प्रॉब्लेम असेल तर पुढच्या लेक्चरमध्ये कमेंट्समध्ये टाका. पुढच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला ते क्लिअर करते.